Hello, welcome student, and in this lectures we are discussing the two different types of the forces which can be acting on that object which are performing the uniform circular motions. दोन टाइपचे different forces आपण या ठिकाणी स्टडी करणार आहे. We forgot to telling in the previous lectures centripetal accelerations or radial acceleration, it means the linear acceleration. linear acceleration ला centripetal acceleration म्हणतात किंवा त्याला radial acceleration म्हणतात. ठीक आहे. तर सेंट्रिपेटल ॲक्सेलरेशनची जी काय डायरेक्शन्स आहे, सेंट्रिपेटल ॲक्सेलरेशन डायरेक्शन टुवर्ड्स टू दी सेंटर आहे. म्हणजे मला सांगायचं काय, तुम्हाला थोडीशी वरनी आयडिया आलं असेल की सेंट्रिपेटल फोर्स आणि सेंट्रिफ्युगल फोर्समध्ये काय सिमिलॅरिटी आहे किंवा काय डिफरन्स आहे. छोटासा डिफरन्स आहे, बाकीचं काय या ठिकाणी आपण समजून घेत आहे. देन टेकिंग द हेडिंग टू सेंट्रिपेटल अँड सेंट्रिफ्युगल फोर्स. इन द प्रिव्हियस लेक्चर्स वी आर डिस्कस्ड व्हॉट इज द मोशन्स. डायनॅमिक्स म्हणजे काय असणार आहे, मोशन्स असणार आहे. देन व्हॉट इज द रोटेशनल अँड रिव्होल्युशन्स मोशन्स. देन आफ्टर दॅट वी आर डिस्कस द डिफरन्स बिटवीन लिनियर अँड अँग्युलर डिस्प्लेसमेंट, लिनियर अँड अँग्युलर वेलॉसिटी, लिनियर अँड अँग्युलर ॲक्सेलरेशन्स. आफ्टर दॅट just revise or recall that the kinematical equations of motions in the linear or rectilinear motions and angular motions. इतक्या गोष्टी आपण बघितलेल्या आहे. त्यानंतर युनिफॉर्म अँड नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन्स देखील आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये डिस्कशन्स केलेलं आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहे सेंट्रिपेटल फोर्स अँड सेंट्रिफ्युगल फोर्स. सेंट्रिपेटल अँड सेंट्रिफ्युगल फोर्स. फ्युगल फोर्स. आपण सेंट्रिपेटल आणि सेंट्रिफ्युगल फोर्स दोन डिफरंट पद्धतीचे फोर्स किंवा कुठल्याही दोन वेगवेगळ्या टाईपचे, तीन वेगवेगळ्या टाईपचे डिस्कशन करत असताना आपण कसं स्टडी करतो, कंपॅरिझन करून स्टडी करत असतो. ठीक आहे. कंपॅरिझन करून स्टडी केल्यानंतर दोन्ही गोष्टी एका टाईममध्ये लक्षात राहायला सोप्या जातात. देन द कॉलम फर्स्ट फॉर द सेंट्रिपेटल फोर्स, सेंट्रिपेटल, and column for the second for the centrifugal. In the centripetal force, what is this in the bracket in the column of centripetal force आपण पहिल्यांदा मीनिंग लिहायचं आहे किंवा डेफिनेशन्स लिहायचं. सेंट्रिपेटल आणि सेंट्रिफ्युगल फोर्स, दिस इज अ फर्स्ट पॉईंट. किंवा असे देखील तुम्हाला क्वेश्चन विचारले जाते, एक्सप्लेन द डिस्टिंग्विश बिटवीन सेंट्रिपेटल अँड सेंट्रिफ्युगल फोर्स फॉर 2 marks. Then the first point, the definitions of that. Second, the equations of that forces and what is the difference काय असणार ते तर लिहायचं आहे. देन फोर्सेसची टाईप्स कुठले, रिअल फोर्स आहे का कुठली फोर्स आहे, त्याचबरोबर फ्रेम ऑफ रेफरन्स इतक्याबद्दल लिहायचं. ठीक आहे. पूर्ण लेक्चरची समरी या एका मिनिटात मी सांगितलेलं आहे, एका श्वासामध्ये. सेंट्रिपेटल फोर्स, फोर्स ॲक्टिंग ऑन दी ऑब्जेक्ट, फोर्स ॲक्टिंग ऑन दी ऑब्जेक्ट which are performing uniform circular motion. I will be write only initials for the uniform circular motion, that is UCM. बुक्स मध्ये देखील यूज केला जाते. युनिफॉर्म सर्क्युलर मोशन्स along the radius and directed towards to the center, is called as centripetal force. For the centrifugal force, all are same. Force acting on the object which are performing युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. सगळं तर सेम लिहितं, डिफरन्स काय. ठीक आहे, डिफरन्स तर बघायचं आहे आपल्याला. युनिफॉर्म सर्क्युलर मोशन अलॉंग दी रेडियस, हे देखील सेमच आहे. अलॉंग दी radius and directed. I will be telling about the centrifugal force directed away
फ्रॉम द सेंटर, फ्रॉम द सेंटर. This is the first and this is called as centrifugal force. Underline that types of the difference. That is हे directed towards आहे. कसं आहे? Directed towards. आणि या ठिकाणी काय आहे? Directed away आहे. इतका डिफरन्स हा फर्स्ट पॉईंटमध्ये आपल्याला लिहिणं गरजेचं आहे. जेव्हा विचारलं जातं डिफरन्स, एक्सप्लेन द डिफरन्स ऑर डिस्टिंग्विश बिटवीन द सेंट्रिपेटल अँड सेंट्रिफ्युगल फोर्स. दिस इज फॉर अवर फर्स्ट पॉईंट फॉर द हाफ मार्क. अँड सेकंड पॉईंट आपल्याला फोर्सचं इक्वेशन लिहिणं गरजेचं आहे. फोर्स, centripetal force, that is equal to minus m omega square into r. What is this? This is the accelerations आहे. म्हणजे फोर्स काय आहे? मास इंटू ॲक्सलरेशन असतं. तर हे आहे सेकंड पॉईंट. यासाठी सेकंड पॉईंट फोर्स, दॅट इज फोर्स सेंट्रीफ्युगल फोर्स. दॅट इज या ठिकाणी आपण समजण्यासाठी हे थोडंसं यूज करणं गरजेचं आहे. देन एम ओमेगा स्क्वेअर इंटू आर. या ठिकाणी नेगेटिव्ह साईन दिलेलं आहे, या ठिकाणी पॉझिटिव्ह साईन दिलेलं आहे. म्हणजे हे इंडिकेट करतं नेगेटिव्ह साईन इज टुवर्ड्स टू द सेंटर, पॉझिटिव्ह साईन इज अवे फ्रॉम द सेंटर. फोर्स कसा ॲक्ट होणं हे आपल्याला समजते. देन ओमेगा ची रिलेशन सांगायची असेल, V is equal to omega into r. This is the relations between the linear and angular velocities. तर V omega square into r. Then omega square, omega square ची काही इक्वेशन्स आहे. Omega square is equal to V square upon r square. I will be substitute the value of omega square here. Then I will be get the equations minus m v स्क्वेअर अपॉन आर. एक आर इथून कॅन्सल होतं, या ठिकाणी आर स्क्वेअर यायला पाहिजे, बट एक आर कॅन्सल झाल्यानंतर फक्त आर त्या ठिकाणी राहतो. देन व्हॉट इज द व्ही स्क्वेअर अपॉन आर. व्ही स्क्वेअर अपॉन आरचं देखील आपण इक्वेशन्स फर्स्ट लेक्चरमध्ये आपण फाइंड आउट केलं. व्ही स्क्वेअर अपॉन आर दॅट इज इक्वल टू व्ही अपॉन आर इंटू व्ही. दॅट इज दिस इज व्ही अपॉन आर इज ओमेगा. देन व्ही स्क्वेअर अपॉन आर इज इक्वल टू व्ही इंटू ओमेगा. समजते? ठीक आहे. देन F force, centripetal force is equal to minus m into v into omega. Then centrifugal force is equal to m v into omega. ही गोष्ट समजलं फोर्स बद्दल. Then the third point, this is the second point and I will be written here. Third point is कसले फोर्स आहेत. ठीक आहे. हे कुठलं फोर्स आहे, ते कुठलं फोर्स आहे. द रियल फोर्स, इट इज द रियल फोर्स. प्रत्येक रियल फोर्स, ऑल रियल फोर्सेस आर ॲक्टिंग टुवर्ड्स टू द सेंटर वेन द ऑब्जेक्ट परफॉर्मिंग द सर्क्युलर मोशन्स. कुठल्याही ऑब्जेक्ट जर सर्क्युलर मोशन प्रोड्यूस करत असेल तर त्याच्यावर ॲक्ट होणार जे काही रियल फोर्स आहे हे टुवर्ड्स टू दी सेंटर असणार आहे. कन्सिडर अ सॅटेलाइट्स इज मूव्हिंग अराउंड द अर्थ सर्फेसेस. देन द सेंट्रिपेटल फोर्स इज ॲक्टिंग ऑन दॅट ऑब्जेक्ट इज टुवर्ड्स टू दी सेंटर, टुवर्ड्स टू दी अर्थ. आणि जो काय सेंट्रिपेटल फोर्स आहे तो सेंट्रिपेटल फोर्स एक रियल फोर्स आहे आणि त्या रियल फोर्सला आपण काय म्हणतो, ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हटलं जातं. देन मस्ट बी अंडरलाईन द इम्पॉर्टंट वर्ड. आणि जी काही ही फोर्स आहे इट इज सुडो फोर्स. सुडो म्हणायचं नाही, इट इज अ सुडो फोर्स बट नॉट इमॅजिनरी. हा सुडो फोर्स आहे, इमॅजिनरी फोर्स नाही आहे. इमॅजिनरी फोर्स म्हणजे फक्त आपण इमॅजिन करू शकतो, फक्त थिंकिंग करू शकतो, तसा फोर्स नाही. हा अवेलेबल फोर्स आहे. हा फोर्स असतो जेव्हा आपण बसमधून कारमधून ट्रॅव्हल करत असताना एखादा ड्रायव्हर सडनली जर ब्रेक लावला असेल तर आपण काही फोर्स फील करतो ऑन द फ्रंट. ओके, सडनली ब्रेक नंतर आपण फोर्स फील करतो. किंवा एखादा टर्निंग पॉईंट असेल, जेव्हा एखादी डायरेक्शन चेंज होत असेल, अशा पद्धतीनं जर टर्निंग पॉईंट असेल, त्या टर्निंग पॉईंटमध्ये आपण काय करत असतो, आउटसाईडला फोर्स लागल्यासारखी फील होत असते. हा सुडो फोर्स आहे, इमॅजिनरी फोर्स नाही. देन दिस इज द सेकंड पॉईंट. थर्ड पॉईंट 4 पॉईंट लिहिणं गरजेचं आहे, 2 मार्काला विचारलं असेल तर. देन फोर्थ पॉईंट इज
आय विल रिटन इन वन सेंटेन्स बिकॉज डिफरन्स या ठिकाणी करायची गरज नाही एका पॉईंटसाठी. फॉर सेंट्रिपिटल फोर्स for centripetal, that is inertial frame of reference, inertial frame आहे आणि सेंट्रिफ्युगल साठी काय आहे नॉन इनर्शियल. फॉर सेंट्रिफ्युगल that is non inertial frame of reference, non inertial frame, okay, this is the frame, non inertial frame of reference, non inertial frame of reference. This is all about the centripetal and centrifugal force. डिस्टिंग्विश केल्यानंतर आपल्याला समजतं की सेंट्रिपेटल फोर्स म्हणजे काय असतं, सेंट्रिफ्युगल फोर्स काय असतं. ठीक आहे, त्यामध्ये डिफरन्स काय आहे, सिमिलॅरिटीज काय आहेत, काही गोष्टी आपल्याला समजतं. आपण या ठिकाणी डिफरन्स केलेला आहे. एका पॉईंट फक्त आपण सेंट्रिपेटल फोर्सचा कॉलम लक्षात ठेवला तर ऑटोमॅटिकली सेंट्रिफ्युगल फोर्सचा अभ्यास करायची आपल्याला गरज भासत नाही. सेंट्रिपेटल, जस्ट रिवाइज फॉर 1 minute. What is the centripetal force? The force acting on the object which are performing to the uniform circular motions along the radius towards to the center. This force is called as centripetal force. For the centripetal force, this is we use just for the negative sign to indicate the force is along the radius and towards to the center. And centripetal force is a real force. Centrifugal force is directed along the radius, but along the radius and directed away from the center. This is the centrifugal force, and centrifugal force is the positive sign use करतो. त्याचबरोबर centrifugal force is a pseudo force and centripetal force is a real force. For the centripetal force, this is the inertial frame of reference. For the centrifugal force, that is a non-inertial frame of reference. Just stop here for the discussions of centripetal and centrifugal forces. Just solving one of the problems and we are stop here. एक फॅन आहे, the fan will be rotating. एक फॅन रोटेट करत आहे 90 रिव्हॉल्यूशन पर मिनिट इतक्या स्पीडनं. एक फॅन आहे ते रोटेट करत आहे 90 रिव्हॉल्यूशन्स पर मिनिट इतक्या स्पीडनं. तर आपण तो फॅन बंद केला, फॅन विल बी ऑफ, देन दिस फॅन इज परमनंटली स्टॉप आफ्टर 21 रिव्हॉल्यूशन्स. म्हणजे 21 रिव्हॉल्यूशन नंतर तो स्टॉप होतो. 21 रिव्हॉल्यूशन्स नंतर तो स्टॉप होतो. तर आपल्याला फाइंड आउट करायचा आहे टाइम. तर किती बंद केल्यानंतर किती टाईमनं तो थांबेल. पहिल्यांदा आपल्याला जे काही लागणारे फॉर्म्युला आहेत ते आपण फॉर्म्युला लिहून घेऊया. तर फर्स्टला आपण हे जे काही मीटरमध्ये रिव्होल्यूशन पर मिनिटमध्ये दिलेलं आहे त्याला पर सेकंडमध्ये कन्वर्जन करण्यासाठी दॅट इज द फ्रिक्वेन्सी. हा फ्रिक्वेन्सी आहे, इनिशियल फ्रिक्वेन्सी आहे आणि फायनल फ्रिक्वेन्सी किती असणार, मस्ट बी 0च असणार आहे. ठीक आहे. देन 90/60, 60 1 minute is 60 seconds. Then cancel the 1 0. This is the 1.5 revolution per second. आपल्याला जे पाहिजे ते या ठिकाणी भेटलेलं आहे. त्याचबरोबर रिव्होल्यूशन्स इतके आहेत. तर टाईम आपल्याला विचारलेलं काय आहे, टाईम. दिस इज द गिवन अँड दिस इज द आस्क्ड अँड दिस स्मॉलेस्ट चेंजेस. फॉर्म्युला काय काय लागणार आहे आपल्याला, पहिल्यांदा हे फाइंड आउट करायचं किती डिस्प्लेसमेंट कव्हर झालेलं आहे. डिस्प्लेसमेंट किती कव्हर झालं त्याचबरोबर आपल्याला फाइंड आउट करायचं आहे ओमेगा, म्हणजे वेलॉसिटीज, अँग्युलर वेलॉसिटीज. डिस्प्लेसमेंट कव्हर झालं. कन्सिडर हा एक फॅन आहे. दिस इज नॉट अ सर्कल. एक सर्क्युलर मोशन्समध्ये एक फॅन फिरत आहे. ठीक आहे. तर या सर्क्युलर मोशन्समध्ये, सर्क्युलर मोशन म्हणजे सर्क्युलरची जी काही टोटल अँगल असते दॅट इज अ 2π. आपलं टोटल डिस्प्लेसमेंट, अँग्युलर डिस्प्लेसमेंट कव्हर करायचं म्हणजे टोटल अँग्युलर डिस्प्लेसमेंट काढण्यासाठी आपण या ठिकाणी फॉर्म्युला यूज करतो. एक अँग्युलर डिस्प्लेसमेंट म्हणजे इतका. त्याचबरोबर नंबर ऑफ रिव्होल्यूशन, किती रिव्होल्यूशन झाले त्याच्यावरून आपलं टोटल डिस्प्लेसमेंट, अँग्युलर डिस्प्लेसमेंट फाइंड आउट करता येते. देन दिस इज द वन डिस्प्लेसमेंट. एक रोटेशन कव्हर झाल्यानंतर इतका डिस्प्लेस्ड होतो हा अँगल. देन नंबर ऑफ रिव्होल्यूशन, किती रिव्होल्यूशन म्हणजे नंबर ऑफ रिव्होल्यूशन दॅट इज n. दिस इज द डिस्प्लेसमेंट. त्याचबरोबर आपल्याला
अँग्युलर वेलॉसिटीची फॉर्म्युला देखील माहिती आहे, जे फर्स्ट लेक्चरमध्ये आपण डिस्कशन्स केलेला आहे. फायनल अँग्युलर वेलॉसिटी इज मस्ट बी 0. वाय? जर आपण फॅन बंद केलेला आहे, थोड्या वेळानंतर 21 रिव्हॉल्युशन नंतर तो परमनंटली स्टॉप होतोय, म्हणजे त्याचं स्पीड 0 होते. देन दी ओमेगा इज इक्वल टू 0, दॅट इज फायनल, अँड ओमेगा 0 इज इक्वल टू 2 पाय n0. n0 काय असणार आहे या ठिकाणी? दॅट इज 1.5. देन राईट, ओके, ओमेगा इज इक्वल टू 2 पाय इंटू 1.5, दॅट इज ओमेगा इज इक्वल टू 3 पाय. इतका हा ओमेगा आलेला आहे. आपल्याला फाइंड आउट करायचं की किती टाइम नंतर हा फॅन स्टॉप होईल, त्याला स्टॉप होण्यासाठी किती टाइम लागेल. तर आपल्याला डिस्प्लेसमेंट देखील या ठिकाणी फाइंड आउट करायचं 21. देन अँग्युलर डिस्प्लेसमेंट थीटा इज इक्वल टू 2 पाय इंटू n इज 21. देन थीटा इज इक्वल टू 42 पाय. इतका त्याचा अँग्युलर डिस्प्लेसमेंट आहे. This is the angular displacement, that is 42 pi, and this is the angular velocity. असा एक इक्वेशन्स आपल्याला बघायचं आहे ज्यामध्ये या दोघांची यूज व्हायला पाहिजे, त्याचबरोबर त्यामध्ये टाइम टी पण असायला पाहिजे. तर दोन इक्वेशन्स आहेत जे डिनोट करतात अँग्युलर ॲक्सलरेशन्स. The equations which can be denoted as angular accelerations. Alpha is equal to angular acceleration. Alpha is equal to omega minus omega 0 upon t. Then alpha is equal to omega square minus omega 0 square upon 2 into theta. या दोन इक्वेशनचा वापर करून आपण काय करू शकतो, या ठिकाणी टाइम कॅल्क्युलेट करू शकतो. या दोन्हीची लेफ्ट हँड साईड जी काय सेम आहे, देन राईट हँड साईड ऑब्वियसली इक्वलच असणार आहे. देन ओमेगा मायनस ओमेगा 0 अपॉन टी इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर मायनस ओमेगा 0 स्क्वेअर अपॉन 2 थीटा. फर्स्ट टर्म हे कसं असणार आहे, 0 आहे. देन सेकंड टर्म्स मायनस ओमेगा 0 काय असणार आहे या ठिकाणी, दिस इज द ओमेगा 0, ओके, 3 पाय अपॉन टी दॅट इज इक्वल टू मायनस ओमेगा 0 स्क्वेअर, त्याचा स्क्वेअर 3 पाय स्क्वेअर अपॉन 2 इंटू व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ थीटा इज 42 इंटू पाय, 42 इंटू पाय. देन this 3 phi and this one will be cancelled. Then 1 upon t या नेगेटिव्ह साइन कॅन्सल करायचं आहे. 1 upon t is equal to 3 pi upon 42 into 2, that is 84 pi. 84 pi. Pi gets cancelled. Then t is equal to 1 upon t is equal to, that is reciprocal of that. आपण काय करायचं, थोडासा चेंजेस केल्यानंतर then t is equal to 3t. Okay, what can I do here? That is 3t is equal to 84. Then t is equal to that is 28 सेकंड. 28 सेकंड नंतर तो काय होणार आहे, फॅन स्टॉप होणार आहे. 28 सेकंड. त्या ठिकाणी काय होणार, स्पीड कमी कमी होत जाणार, त्यानंतर तो काय होणार, स्टॉप होणार आहे. दिस इज ऑल अबाउट वन ऑफ द प्रॉब्लेम्स अँड सेंट्रिपेटल अँड सेंट्रिफ्युगल फोर्स या ठिकाणी आपण डिस्कशन्स केलेलं आहे. ओके, वी आर स्टॉप हिअर.